सर्वांना नमस्ते आणि गुड इव्हनिंग. आत्ता बघा मी रेडी झालो आहे प्रॉपरली आणि आम्ही चाललो आहे एका शॉर्ट ट्रिपसाठी काय काय अरेंजमेंट केले ते पण तुम्हाला दाखवतो. बघा आता पाठी बघा काय काय ठेवलेलं आहे आणि मम्मीनी आपलं जे टिक्का लावते फनी आणि ते मला जरा त्यांच्या साईड बॅगमध्ये ठेवायला लावलं आहे. अजून दाखवतो बघा इतर काय काय. हे साईड बॅगमध्ये भरपूर काय काय सामान असतं मम्मीचं. मम्मीला सर्वात जास्त आवडणारं म्हणजे पावडर आणि बघा पाण्याचे बॉटल्स घेतलेले आहेत इथे. ओके, हे माझं सर्व एमर्जन्सी किट कारसाठी आणि इथे आमचे सर्व एक्स्ट्रा कपडे या बॅगमध्ये घेतलेले आहे आणि समजा रात्र झाली तर टॉर्च. ओके, तर अशी सर्व अरेंजमेंट आता तुम्हाला आतमध्ये सुद्धा दाखवतो की सर्व रेडी कसे होतात आहेत. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. इथे बघा इथे मला माहिती आहे आपण इव्हनिंगला निघतो आहे तर नाईट होणार आहे आपल्याला. तर इकडे बघा हे चार्जेबल लाईट आपण इकडे चार्ज करायला ठेवली. ती सनलाईटवरती त्याला 1-1.5 वर्ष झाले. रिस्पॉन्स एकदम चांगला आहे. उभो चला या. आणि आता आम्ही निघतो आहे संध्याकाळचं. ओके, तर मध्येच भूक लागणार आणि गाडीने आम्ही जातो आहे तर गाडी थांबवायला नको म्हणून मी मम्मीला काहीतरी पदार्थ बनवायला सांगितलं आहे. ते पदार्थ तुम्हाला पण मी दाखवतो बघा. आणि मला वाटतं मम्मीचं सर्वांचं झालं असेल रेडी होऊन. येस, तर पहिलं शुभारंभ आमच्या भाईने केलेला आहे. काय घेऊन केलेलं आहे ते हे बघ, शिरा, प्रसादाचा शिरा. वा वा वा, आपल्याला खायला. हां हां, आज शिरा कमी आणि माणसं तुझ्या ड्रेसकडे जास्त बघतील. होय, मस्त आहे. कोणी घेतला? ताईनी. हां ते पैसे पप्पूचे. हां ताई मागवते. हां हे मागवलं ते मागवलं. मला 3000 रुपये पाठव ना. मी विचारत नाही कशाला, पण मला माहिती का काहीतरी मागवलं त्यांनी. हां, तर असे आई गे 2 ड्रेस तुझ्यासाठी मागवले ना. पाहिजे तर मी ताईला सांगते ना, ताई मापाचे बरोबर मागवते. ताईचे चॉईस आणि ताई पटकन मागवते म्हणून ताईला मी तो डिपार्टमेंट दिला. त्याने कसं होतं एक रिलेशनशिप बॉन्ड राहतं. बरोबर. मी बोललो सर्व खर्च मी करतो त्याच्यात तू टेन्शन घेऊ नको, पण तू असं घेत राहा. आणि असं नाही की ते कधी कधी घेते ती असं आवडीने आणि तिथं व्यवस्थित वाटतं मला ते. हे पण ताई मुंबईत गेल्यावर आला. हा आता भाई केला माहितीये ना. हा मी जीपे केलो. तर भाई जरा शिरा खाल्लात, कसं झालंय तुमचं? नवीन दाखवा, नवीन शर्ट तुमचा व्हाईटवाला. हा मला शिरा आहे. भाई तेच मी बोललो भाईच आहे. आम्ही काय खायला घेतलंय भाई याच्यात. चला हे असं रुटीन चालू आहे. मम्मीने शिरा पण बनवला कारण आता वाजलेत आपले 4 वाजले बरोबर. भाई इकडे काहीतरी काढतात आहेत आणि सोबतच एक लाजरांचा जरा मुखडा. पहिला मुखडा बघून घे व्यवस्थित आहे की नाही. मी बघा घामाघूम झालो. ह्यांचे बॅग बिग सर्व गाडीमध्ये नेणं, बाटल्या नेणं, गाडी पुसणं, सर्व व्यवस्थित साफ करणं हे सर्व माझं काम असतं आणि निघायच्या अगोदर. आणि काय पिते इकडे तू? चहा. कधी पण चहा चालू असतो का? आणि येस, हे भाईसाठी नवीन गिफ्ट घेतलेलं आहे. 3, 2, 1 असं लावून दाखवा भाई तुम्हाला. वा वा वा, क्या बात आहे. भाईसाठी पण ताईंनी घेतला, पण जिपे तुझा तू केला. हा मस्त आहे भाई, एकदम छान. व्हेरी गुड. मी पण वाईटच घातलेला बघा. बोललो तो काजल राहणार ना. काजल चला ऐकला होता भाईला सफेद शर्ट पाहिजे. आता जेव्हा पण फंक्शन असेल किंवा काही फेस्टिवल असेल तर भाई हे आपले घालतीलच. जाऊ भाई तुम्ही शिरा खाऊन जावा. शिरा घ्या जावा खायला. मम्मी तुला पाहिजे खायला? काजल किती वेळ अजून रेडी व्हायला? चला हे बघा इकडे सर्व रेडी होतात आहेत. आणि हे काय घेतलंय? मम्मीची ड्रेसवरची ओढणी आहे. चहा पी इकडे आणि ही ड्रेसची ओढणी घेऊन दाखव. वा वा वा, ओढणी पण आहे. मस्त दिसते आज. हा एक नंबर. काजल आहे बघ. हम शेर तो हम सवा शेर. आणि येस, वा वा वा, मस्त. येस एकदम छान. चला ये कारमध्ये काजल डायरेक्ट चल. आणि मी कसं सोडू शकतो शिरा बनण्याचा थोडा टेस्ट तर करूयाच आपण. भाईची प्लेट भाईने घेतली ना इकडे. मी बघा घामाघूम होतो कारण आत बाहेर सर्व करायला लागतं, नाचायला लागतं सर्वांना. हो लाव. आता डायरेक्ट हे भाईची डिश आहे ना ही. जरा टेस्ट करून बघ. नाही भाईला दे, मी घेतो दुसरं. भाईला दे. तू टेस्ट कर. तुला घेतलाय पार्सल मी, मग तू नंतर खाणार नाही. ह्याच्यात काय? शिराच आहे भाईसाठी.
बाईसाठी ठेवला आहे का? हा बाईसाठी पण ठेवलाय. ओके, मग हेच आपण खाऊन बघूया. आता इथे बघा, हे आपलं शिरा बनवलेला आहे. मला भरपूर आवडतो शिरा. गाई गाई बनवलाय. व्हेजमध्ये शिरा आणि नॉनव्हेजमध्ये बिर्याणी ऑफकोर्स. एकदम छान, एकदम मस्त, आउटस्टँडिंग. शिरा एकदम हाय क्वालिटीचा झालेला आहे. एकदम छान, एकदम मस्त झालेला आहे. कुठे बनवणारे कुठे गेले? हा, इकडे. चला चला लवकर चला, लेट व्हायचं. ब्रश घेतला काय? ए ब्रश ब्रश. बघा आमची गडबड बघा कशी असते. कोलगेट, ब्रश सर्व घ्या. कोलगेट आहे का काय? भाई आपली दिल कुठे? दिल काय घेते? दिल दिल लाईट लावा, लाईट लाईट लावा, लाईट. पप्पूचा ब्रश घेतला. काय घेते? मग तुमचा काढा काय? माझा काढला. हे बघा आमची दिल कुठे. हे दिलू काय करते? इकडे बाहेर ये, बाहेर ये दिलू. अरे भाई तुम्हाला मी थोडाच ठेवलाय. डब्यात घेतलाय जास्त. काय चला बघा आमची अशी गडबड असते. घ्या बाई खायला, घ्या पटकन. चला तुला खाला भाजी काहीतरी बाई. चला बस, तू या साईडून बस आणि काजल बस इकडे. चला आम्ही जायला रेडी. आणि आमचा हा प्रवास मोर दॅन 150 किलोमीटरचा आहे. म्हणून आम्ही हा घेतला, कपडा घेतला, 4:15ला आम्ही निघतोय. आणि कुठे जातो ते आम्ही तुम्हाला शॉर्टमध्ये तुम्हाला सर्व दाखवणार आहोत. चला जाऊया. घेतलेत मी सर्व कपडे इकडे. हे इकडनं पुसायला वय बघ. ना ते नको पुसायला, घे. हे बघ किती बुरशी लागली बघ. हा आपण ते फ्रंटच पुसायचं ते. आता चल, खराब होईल कपडे. त्याला आता वॉशिंगलाच गाडीला न्यायची, 4th सर्व्हिसला जायचं आहे. बस बसली. हे बघ ओढणी बघ तुझी लोमते बघ, ओढणीने साफ झालं सर्व गाडी. चला इकडे बघा आमचा प्रवास सुरू झालेला आहे. गणपती बाप्पा मोरया. आपण चाललो कुठे? आपल्या व्ह्युअर्सला का? पिकनिकला. पिकनिकला? साड्या घालून. साड्या घालून? साड्या नेसून? आता हे नाही ना, आणि आता नवरात्री पण आहेत ना, तर कुठे कुठे मध्ये मध्ये देव्या दिसतील तर आपण देवीचं दर्शन पण घेऊ. साडी नेसून पिकनिकला. आणि आज सफेद कलर आहे ना, मी सफेद टॉप घातलाय, सफेद ओढणी आहे, कलर मी आहे पण- त्याच्यामध्ये. आणि मी कसं ओमकारने पण दरवाजा उघडला तर सफेद कलरचा शर्ट पडला काजलच्या हातात. काय? मग काजल बोलते सफेद आहे. मी बोललो दे. बरं झालं. चला असा आमचा प्रवास सुरू. एसी ऑन. एसी जरा चालेल ना काजल? हा, थोडी लाव. थोडी लाव. गरम होतो. हा, गरम व्हायला लागले आता, काय समजत ऑक्टोबरचं नाही. heat आहे. काल एवढा पाऊस पडला ना वरती, होय. सर्व ते टेबल विबल सर्व पडले बिडले. आणि बेड पण पडलेला बाहेरचं, माहिती असं वाकडा, म्हणजे एवढा आवाज आला. एवढा जोरा वारा होता तिकडे वरती. कुठे देवी, आता देवीच्या इकडे कुठे गरबा असला ना तर आपण गरबा करणार बाबा. येस पाय दुखले तरी चालतील. येस, गरबा करूया आपण. आणि गरबा तुम्हाला पण करूया. आपण गरबा दाखवूया सर्व व्यवस्थित. हा. चला आपण हे कुठे पोहोचलो? शील्ड या ठिकाणी पोहोचलो आहे. आणि इकडे बघा हा नवीन ब्रिज झालेला आहे. आणि हे सर्व समोर कोकोनटचे ट्रीज बघायला किती छान वाटतात बघा. येस. आणि इकडे सारखे लावलेले आहेत ते. येस, मस्त वाटतं ना. आणि इथे आपल्या जर्नीला अजून 72 किलोमीटर्स म्हणजे 1 hour 40 minutes राहिलेले आहे. चला आमची जर्नी तशीच चालू आहे व्यवस्थित. आणि ही तीच जागा आहे जिथे माझी जुनी गाडी पाठी गेली होती. मला ती लक्षात आहे. आणि आमच्या पाठी आजी आणि आत्या बसले होते. आणि दोघे घाबरले होते आजी चांगले. नुसतं देवाचं नाव घेत होती. हा, आणि बाजूला Continue. काजल पण होती. म्हणजे सर्व हो. पूर्ण गाडी पॅक होती ती. खाली घसरली. हा, खाली गेली गाडी. खाली गेली पूर्ण. चला आमची जर्नी चालूच. तुम्ही काय करते? पाठी बसले बसले. मंडी मंडी घालून बसले की काय? मांडी नाही घातले, पायाशी जरा वर घेतले. हा, घे वरती. आपली गाडी असली की कसं टेन्शन नाही. टेन्शन नाही. कुठे पण थांबा, कुठे पण उतरा. फक्त मी कसं लॉंग डिस्टन्स अजून जास्त घेतलेली नाही म्हणून नाही, पण थोडी थोडी तर सुरुवात करायलाच हवी. समोरचं बघा असं झाडामधून चालली बघा गाडी, दोन्ही ह्याच्यामधून. मस्त तोरण बांधलाय. आणि हा रस्ता बघा, रस्ता एकदम स्ट्रेट आहे. स्ट्रेट आहे एकदम. पुढे एकदम रस्ता दिसतोय. हा, आमच्या गुगल मॅडमने बोलला गो स्ट्रेट 32 किलोमीटर्स. सरळ जावा 32 किलोमीटर ऑन स्टॉप. ऑर्डर दिलेली आहे आम्हाला, आम्ही चाललो. सिनेक व्ह्यू बघा एकदम छान आणि एकदम मस्त वाटते. आता डोंगर आपण पूर्ण स्लोपवर उतरतोय बघा. राईट हँड साईडला तर एकदम छान. आम्हाला जे प्रत्यक्ष दिसतंय ना ते तर आम्हाला एकदम मस्त वाटते.
समोर जर गाडी गेली की डायरेक्ट मुंबईला गाडी, टर्न नाही घेतली की राईट. बरोबर ना काजल? होय. सरळ डायरेक्ट झालं, डायरेक्ट शॉर्टकट. 120 किलोमीटर वाचतील आपले. हे आलेले आहे टर्न. मॅप मध्ये बघा कसे साप दिसतात बघा तुम्हाला. दिसतात? वाकडे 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 वाकडे. आणि ते कसं आता जरा आपल्याकडे फिरवा. इथे असं कंडिशन आहे, असे आपल्याकडे दोघांकडे, काजलकडे पण दाखवा जरा. कंडिशन अशी आहे की काजलचं जरा डोकं असं फिरतं ह्याच्यामध्ये. होय. हा. तो रस्ता बघ साईडला गेला, रस्ता गेला. ब्रिज ब्रिज काय भारी दिसतोय. हा पूर्ण युटर्न आहे, आरामात घेऊया. बापरे, त्याच्यामध्ये दिलेला आहे तसाच आहे ना असं रस्ता? कोल्हापूरला जाताना होतं ना ओंकार, ते आंबा घाट आहे टाईल्स ना, आंबा आणायला घाट. गेलेलो तेव्हा. आंबा घाट लागतो आणि 2-3 घाट लागतात ना, डेंजर आहे ते. जाम आणि danger आहे. आम्ही ज्यांना घेऊन गेलेलो ते तर बाबा मध्ये मध्ये काय हे बघा, असे मध्ये मध्ये सर्व ॲग्रो टुरिझम हे सर्व चालू असतात बघा. सर्व छान वाटते, मस्त आहे ना, बघण्यासारखं आहे तिथे राईट साईडला. मस्त ना. आता बघा आपण हे कुठे पोहोचलो, उशीचं पूल. उशी पूल ते बघ समोर. असं वाटतं आता डोंगरातच कोसळणार आहे तिकडे, असं वाटतंय मी. छान आहे. पाणी पण आहे. मग आपण इकडे चांगलं डोंगराचं पाणी घेऊ शकतो इकडे. डोंगर का पाणी. आज आम्ही तुम्हाला सर्व असं सिनेमॅटिकच दाखवणार आहे आणि आमची बडबड. खतकापूर इथे सुकवतात ना उन्हात पप्या. ती सीन बघ, सिनेरी कशी वाटते लेफ्ट साईड. आतापर्यंतचा प्रवास झालेला आमचा हे बघा, आमच्यासाठी हे नवीन आहे ना, एवढं लॉंग डिस्टन्स. आम्ही असं काही करत नाही लॉंग डिस्टन्सचा प्रवास, बरोबर ना? मम्मीला कसं वाटतं पाठीपासून बघा? होय. चांगलं वाटतं मम्मी? चांगलं वाटतंय, बघायला मस्त वाटतंय, एकदम डोंगर बिंगर. म्हणून हा प्रवास मी इव्हनिंगचा चालू केला, कारण तेवढं ऊन नाही लागणार आणि असं अनकम्फर्टेबल नाही होणार. गाडी ॲक्च्युली मेन आता बघा ही माझ्या लेफ्ट साईड राईट साईडने बघा गाडी जाते. मी वे देतो त्यांना, घ्या तुम्ही जावा पुढे, काय घाई नाही आम्हाला. माझी गाडी ही 60, 80, 50 अशा रेंजमध्ये चालत राहते. आता पण 60 वरती नॉनस्टॉप चालू आहे माझी गाडी. 30 किलोमीटर आता सध्या झालेले आहेत. कोणता पूल आहे हा? मम्मी झोपली. झोपलेली आहे आता, फक्त अजून 40 किलोमीटरच झालेले आहे आणि मम्मी झोपलेली आहे. आणि आम्ही समोरच्या व्ह्यूजच बघतोय. आता घोरायचा आवाज येणार आहे. नाही झोप आली मला. झोप आली ना. समोर बघणार तरी किती, बघून बघून. मग आता 20 किलोमीटरच्या पुढे, म्हणजे थोडे 20 किलोमीटर अजून पुढे गेलो की चिपळूण लागणार आपलं. हो. येस. आणि आमची महामंडळी बघा पाठी झोपलेली आहेत, मस्त घोरतात आहेत, घोरतात. आता समोर बघा 245 किलोमीटर पनवेल, 17 किलोमीटर चिपळूण आणि 2 किलोमीटर मध्ये आम्ही पोहोचलो आहे सावर्डेला. येस. आणि आता गाडीने आमच्या कव्हर केलेल्या आहेत 70 किलोमीटर. आणि तुम्ही विचाराल मी किती दमलोय, तर मी दमलोच नाही, कायच वाटत नाही ऑटोमॅटिक गाडीला. चला चहा प्यायला थांबलो. काय ऑर्डर केली? गुळाची चहा आणि मम्मीसाठी लस्सी. आणि काय ऑर्डर केलं? काय? गुडगी. बर्गर. बर्गर.
माझ्या खिशात ती गुगलवाली मॅडम ना अजून हे देते की इकडे जावा तिकडे जावा. तिला मी बोलला मी चहा प्यायला बसलोय जरा. 70 किलोमीटर नॉनस्टॉप. हे माझं पहिलंच अशी राईड असेल जी मी नॉनस्टॉप चालवली आहे. मला अशी चालवायचीच होती. मम्मीने खायला का नाही घेतलं? उपवास आहे ना माझा सोमवार. लस्सी पिऊ शकते ना? हा लक्ष देऊ शकते. काय खाताय तुम्ही? मंचुरियन. भजी पाव. हिने मंचुरियन पाव घेतलं. तू ऑर्डर केलं. खावा खावा. गाडी भरून माणसं आली. आता बस आली बघा मोठी. गाडी भरून माणसं आली आहेत. गर्दी होणार आता. चला इकडे बघा. आता हे कोणत्या मंदिरात आलो आम्ही? श्री शारदा देवी मंदिर. गाव कोणतं सर? गाव कोणतं काजल? कुंभर ना कुंभर. हां मंदिर छान सजवलं आहे ना? मस्त छान सजवलंय. वाजले किती? 7:30. काय? इथे आल्यावर सर्व खाण्याच्या गोष्टी आहेत. पोटभरीच्या खाण्याच्या गोष्टी. पूर्ण सर्व इकडे खाण्याचंच लावलंय स्टॉल. आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही बाहेर खाल्लंय. म्हणजे तुम्ही लोकांनी बाहेर खाल्लं ना? आम्हाला वाटलं नव्हतं इकडं खायला असेल इकडे है ना? खायला असेल. हा आपला उपवासच आहे? नाही हे उपवासाचं रुमालावर टाकलात ना? आपला थालीपीठ कितीला? 100 रुपये उपवासाचं. हे आपला उपवासच आहे ना? उपवासाचं हे काय दिला? दही दही आणि त्यावर ही शेंगदाण्याची चटणी. आणि मी ह्यांचं इंट्रोडक्शन परत देतो. आम्ही रत्नागिरीला एकदा व्हिडिओ काढला होता तेव्हा सुद्धा तुम्ही दोघं होतात ना? हो सोलकढी बी आलेलो आम्ही तुमच्याकडे. सोलकढी आप्पे. घ्या मी देतो तिथे. होय काय देऊ गं? बापरे भरपूर काय काय वेगवेगळे आयटम आहे. वजन आहे भरपूर. तुम्ही एकदा नेऊन वापरा. खराब लागत प्रत्येक वर्ष तर इथं भेटणार ना मी. नाईटवर आहे ना ते. कालू हे कालू हे बघा केवढं छोटू आहे. बरोबर कालूला मॅच झालेली आहे. काय कालू? मॅचिंग हा कालू मॅचिंग. हे बघा किती छोटं आहे कालू. बघा हे बघा हे पूर्ण ब्लॅक आहे. मध्ये व्हाईट स्पॉट आहे. पण हे दोन्ही पिल्लू कालूचे नाही. हे दोन्ही पिल्लू आमच्या बुब्बूचे आहेत. हे बघा आमची बुब्बू इथे बसलेली आहे. बुब्बू आता येतील बघा ह्याच्याकडे. हे बघा हिला जेलसी होते. इकडे आली. कालू हे बघा हे दोन्ही पिल्लू बुब्बूचे आहेत आमचे. कसे का ते आम्हाला समजत नाहीत पण तिचेच आहेत. चला कालूचं पिल्लू दाखवूया तुम्हाला. चल कालू ये. चल ये. बाकी तर तुम्ही आजूबाजूला बघा एकदम छान मस्त. संध्याकाळची वेळ आहे आणि आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:30. आता मी तुम्हाला आपल्या काळूचा एक पिल्लू आहे ना ते दाखवतो. कालू तुझ्या पिल्लूला घेऊन ये जा. हा बघा इकडे आहे.
हो गेला आतमध्ये. कालू पिल्लूला घेऊन ये जा. झाला बाहेर खालूचं पिल्लू. पप्पी हे कालूचा पप्पी आहे. शुभू हा बघा बालू आमचा. आज जरा जंगल वेगळा वाटतोय. एकदम मस्त एकदम मस्त सिनेमॅटिक व्ह्यू वाटते आतमधून तिकडून येताना. एकदम छान. खाली घरापर्यंत गेलेलो. हे वॉकिंग करायला छान आहे ना. मस्त. आपल्या होमस्टेमध्ये फक्त आपलीच जागा नाही तर आपलं गाव सुद्धा आहे फिरायला. होय. आम्ही इथे पाठवतो. तुम्ही कुठे गेला? कुठे गेला तो? त्यांच्या घरी गेला. चला चला. तरी खाली जाऊन यायला किती वेळ लागतो? लय वेळ लागतो. लय वेळ लागतो. आणि चालताना बोलायचं नाही. नाही तर दम लागतो. खाली जायला सोपं आहे. खाली उतर आहे. वरती येताना जरा कठीण होतं. चढ नाही. चढ नाही. चला. तो बाळूवरती गेला. बाळू ये. राहायला गेला की गावावरती त्यांच्या? चल. तो कोणता बड आवाज करतोय तो? तू किळ आधी. मस्त ना. मस्त. घेतला आवाज. येस. हे काय येते पाठवून आवाज. चला. हे बघ हा आमच्या असं सोबत येतोच. तिघं येतात पण कसं हा गेला. तो नेहमी येतो. हे जी पिल्लू बघितले एक आहे. आहे? हा इकडे आहे. हा. दाखवले मी. ब्राऊन कलरचं आहे. होय. चल बालू चल. हे बघा घर बघा कसं दिसतंय. मस्त छान. हे बघा कंबर बघा केवढी राहिली. बारीक झाली ती. बुबू बारीक झाली ना. बुबू. बुबू. हे बघा आपल्या बरोबर येत राहतात मग दोघं पिल्लू बुबूचे. दिसतात कालू सारखे ना. होय. आमचं बालू आला. राऊंड मारायला जात आहे. आम्ही इथेच राऊंड मारतोय. हे पाठी येत होते आम्ही हे इकडे पाठी चालत येतात. होतो. इथेच मारा. आम्ही खाली गेलो घरापर्यंत. आई होते म्हणून. भरपूर दिवसानंतर इव्हिनिंगचं बघतो ना आपण. एकदम मस्त वाटतं ना. विलेज फिलिंग येतेच आहे. आता आपण इकडे रोजचे आहे म्हणून. पण जे नवीन येतील 2-3 दिवसाचा स्टे घेतील त्यांना एकदम वेगळं वाटेल इकडे. गडगड पण होते मस्त पावसाचं. हां म्हणून आम्ही आज आलो नाही. 2 दिवस आलो होतो तेव्हा पाऊस होता म्हणून बाहेर नाही निघता आलं. हे पण आमचे पिल्लू नाही तर आतमध्ये. हे आमच्याकडे दोघं असतात. तिचं तिच्याकडे असतं. हे आमच्याकडे राहायला आलेत. उचलू काय? एकदम त्याला काल असं भात बीत दिलाय ना तर ते हेवी झालेत. ही आली हात हे करायला बघ. त्यांना बोलवलं ही आली बघ. काय आणलं खायला? दिल पाणी पी. दिल बघ आमची मगमध्ये पाणी पिते. पी पाणी पी. दिलू पप्पी दे. नको पाणी पी. बस झालं. चला मम्मी आणि मी इकडे बसलो आहे. आता जरा तुम्हाला थोडीशी माहिती देऊया. आता जस्ट मला एक इन्क्वायरी आली होती मम्मी की आम्ही 12 माणसं येतोय.
बरोबर, 12 माणसं. 12 माणसांचा ग्रुप येतोय. तर किती पैसे होतात? एक डायरेक्ट एक आकडा सांगतो, म्हणजे जर तो आकडा तुम्हाला समजला की तुम्ही पण असं मोठा ग्रुप येत असेल तर तुम्हाला क्लॅरिटी येईल की इथे किती पैसे लागतात आपल्या शुभांगी कीर होमस्टेमध्ये राहायचे. रूम्स प्रमाणे पण सांगतो. AC रूम असेल, नॉन AC रूम असेल, तुम्हाला 2 रूम देणार आहे, 3 रूम देणार आहे, किंवा तुम्हाला मी 4 रूम देणार आहे, या क्रायटेरियामध्ये मी तुम्हाला सांगतो. सर्वात स्वस्त मी तुम्हाला सांगतो बघा, सर्वात स्वस्त जर तुम्ही 12 माणसं आहेत आणि तुम्हाला फक्त 2 रूमच हवेत, म्हणजे एका रूममध्ये 6 बेड, दुसऱ्या रूममध्ये 6 बेड, आणि मी ते रूम ट्विन रूम बोलतो, खालचे 2 रूम, तर तुम्हाला फक्त एका दिवसाचे 12 माणसाचे 5,600 रुपये लागणार आहे. फक्त 6,000 पण नाही घेता, आतमध्ये पण 400 रुपये कमी, फक्त 5,600 रुपीज. आता मला सांग, 12 माणसांचे हे स्वस्त आहेत की नाही? स्वस्त आहे, 5,600 खूप स्वस्त आहे. एका दिवसाचे राहायचे. ह्याच्यात ह्या जे पण मी अमाऊंट सांगते ह्याच्यात काही नाश्ता पण इन्क्लूड नाही, किंवा खाणं काहीच इन्क्लूड नाही. नाश्ता, ब्रेकफास्ट आणि लंच, डिनर सर्व आम्ही 1 वर्षापासून वेगळंच केलेलं आहे. होय. ओके. आणि आता दुसरी क्रायटेरिया सांगतो. समजा आपण बोलू शकतो, समजा आपण 12 माणसं घेऊन जातो, तर आपण काय बोलणार? 2 बाथरूम, 2 रूम, म्हणजे 2 बाथरूम मिळणार, 2 अंघोळीचा मिळणार, तर ते होणार नाही, गडबड होते, किंवा ॲडजस्ट व्हायला कंजेस्टेड होतो 2 रूममध्ये. होय. आणि हां, 2 रूममध्ये 12 माणसं राहणार तर ऑब्व्हियसली कंजेस्टेड होणारच. तर दुसरा काय विचारणार की 3 रूम द्या आम्हाला. ह्याच्यात समजा मी सिल्वर रूम तुम्हाला देतोय त्याच्यातच, आणि नॉन AC देतोय, तर त्याचे पैसे किती होणार? त्याचे पैसे होणार, जे पहिले 5,600 सांगितले होते, 3 रूमचे 12 माणसांचे होणार 6,700. हे पण स्वस्त आहेत ना? एकदम स्वस्त. हां. आणि अजूनच चांगलं राहायचं आहे की प्रत्येक 3-3 माणसाला प्रत्येकी रूममध्ये राहायचं आहे. आता मी तुम्हाला 4ही रूम देते, म्हणजे 4 रूम देतो, गोल्ड, सिल्वर, ट्विन 1, ट्विन 2 4ही रूम देतो, पण हे सर्व नॉन AC देतोय मी 12 माणसांना. तर पैसे होतात 8,200 रुपये किती दिवसाचे? एका दिवसाचे, 12 माणसांचे. 12 माणसाला तुम्ही 4 रूम देतोय. 4 रूम देतोय मी, 4 रूम. 4 रूम. हां. आणि पैसे किती? 8,200. तुम्ही त्या दिवशी कुठेतरी गेला होता, ते 5 माणसाचे तुम्ही किती भरले एका रात्रीचे? 8,000. 8,000. बघा. हां, पण तिथे पूल होता, तिथे स्विमिंग पूल होतं. पण इथे पण वेगळं आहे ना, की इथे पण आम्ही तुम्हाला 4 रूम देतोय, विथ टेरेस देतोय. भरपूर फरक झाला. मग आणि त्याच्यात आम्ही 5 जण होतो, तर इथे 12 माणसं आहेत. तर हे बघायला गेलं की आपलं भरपूर स्वस्त पडतं. पण ॲक्च्युली हे जर तुम्ही रेट्स बघितलात ना, तर भरपूर अफोर्डेबल आहे आणि भरपूर स्वस्त आहेत कम्पेअर जर तुम्ही बाहेर गेलं. बाहेर जर तुम्ही चांगले रूम घेतला तर एक रूम 2 रूम तुम्हाला 4-4, 5-5 हजारला सांगतात. होय. 8,000ला तुम्हाला 2 रूम सांगतील. ओके. तर एक जनरल माहिती तुम्हाला दिली. आता मम्मी चाय प्याली तू? झाली चहा पिऊन. हां, लपून लपून चाय घेता आणि लपून लपून चाय पिते. चला, अशी म्हणजे थोडीफार असे प्रश्न तुम्हाला पण सॉल्व्ह केले व्हिडिओ थ्रू, मग तुम्हाला पण डाऊट जरा कमी राहतील ना. आणि असे मोठे ग्रुप्स येतात आपल्याकडे 12-12 माणसं येतात.